सक्तीवरून भाजप आणि मनसेमध्ये बॅनर वॉर सुरू झाले। भाजपच्या कालच्या बॅनरबाजीला मनसेनं बॅनरद्वारेच उत्तर दिले। भाजपच्या भाषेची सक्ती नव्हे, ही तर महाराष्ट्राची भक्ती, याला मनसेनं जोरदार उत्तर दिले। मानखुर्दमध्ये मनसेनं बॅनरबाजी केली। आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, अशा आशयाचे बॅनर्स पाहायला मिळतात। तर भाजपच्या फलकबाजीला मनसेनं कवितेतून प्रत्युत्तर दिलेलं आहे। मानखुर्दमध्ये हे फलक लावण्यात आले। भाजपच्या फलकाला मनसेनं काव्यात्मक शैलीमध्ये प्रत्युत्तर दिलेलं आहे। तर आपण हे फलक पाहतोय। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष जगदीश खांडेकर यांनी मराठीचा अभिमान जपत हिंदी सक्तीला विरोध दर्शवणारा बॅनर लावलेला आहे। या बॅनरमध्ये आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, हे लक्षात ठेवा, असा ठाम संदेश देण्यात आलाय। राज ठाकरे यांच्या विचारांचा आधार घेत हा संदेश हिंदी सक्तीला विरोध आणि मराठी अस्मितेसाठी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय।